तुम्ही 30 दिवस साखर बंद केली तर काय होईल? साखर बंद केली तर अनेक चमत्कारिक अनुभव म्हणजे मिरॅक्युलस अनुभव तुम्हाला येतील आणि शरीराबद्दल चांगल्या गोष्टी घडायला लागतील. त्वचा तुमची तजेलदार होईल, ऍसिडिटी, ब्लोटिंग, सतत जे पोट गच्च होणे असते ते कमी होईल, एक फ्रेशनेस जाणवेल. त्यानंतर तुम्हाला शुगर स्पाइक्स कमी होतील, इन्सुलिन रेझिस्टन्स जो आहे तो सुधारेल आणि तुम्हाला खूप वेळ भूक लागणार नाही. पोटाचा आकार तर तुमचा मिरॅक्युलसली अगदी 8 दिवसातच कमी जाणवेल, कारण मेदसंचितीपेक्षाही ब्लोटिंग जास्त असते. फक्त तुमच्या आहारातील साखर ही 30 दिवस बंद करा. अवघड आहे पण हे अशक्य नाही. सुरुवातीचे 5 ते 7 दिवस थोडस चिडचिड होईल, त्रास जाणवेल, पण 7व्या दिवसानंतर तुमच्या टेस्ट बर्ड्स ह्या सेटल होतात, म्हणजे तुम्हाला गोडाचं जे क्रेविंग असतं ते कमी होईल.